नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर देवेंद्र भस्मे, संचालक विदर्भ आयएस अकॅडमी अमरावती. नुकताच राज्यसेवा पूर्व परीक्षेची उत्तर तालिका किंवा आन्सर की आलेली आहे. ती आन्सर की आल्यानंतर जेव्हा आम्ही पेपरचं ॲनालायसिस केलं तेव्हा आम्हाला काही प्रश्नांमध्ये डाऊट जाणवला. त्या डाऊटफुल क्वेश्चन बद्दल आपण आज डिस्कशन करणार आहोत. जे क्वेश्चन हे सेकंड आन्सर की मध्ये एकतर कॅन्सल होऊ शकतात किंवा बदलू शकतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या स्कोअरमध्ये थोडाफार फरक पडू शकतो. सो त्यासाठी आपण आज त्या प्रश्नांचं डिस्कशन आणि विश्लेषण पाहणार आहोत. तर तुम्ही जर स्टडी सिम्प्लिफायर चॅनलला सबस्क्राइब केलं असेल तर सबस्क्राइब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील, नोटिफिकेशन्स मिळत राहतील. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे की खालीलपैकी कोणती अभिक्रियाकारके अमोनिया तयार करण्यासाठी वापरतात. ह्या प्रश्नाचं उत्तर आयोगाने अ आणि क दिलेलं आहे. परंतु जेव्हा आपण सेकंड किंवा ब या ऑप्शन बद्दल विचार करतो तेव्हा N2 आणि H2 म्हणजे नायट्रोजन आणि हायड्रोजन या अभिक्रियाकांचा वापर करून सुद्धा आपण अमोनिया तयार करू शकतो. म्हणजे ऍक्च्युली आयोगाने उत्तर याचं अ ब क द्यायला हवं होतं, परंतु आयोगाने याचं उत्तर अ आणि क दिलेलं आहे. म्हणजे हा एक डाऊटफुल क्वेश्चन आहे जो सेकंड आन्सर की मध्ये चेंज होऊ शकतो. ही ती रिॲक्शन आहे ज्याच्यामध्ये N2 आणि H2 गॅस, ज्याच्यामध्ये आपण आयरन किंवा लोखंड किंवा लोह आपण कॅटलिस्ट वापरून ही रिॲक्शन फायनल स्टेज किंवा फायनली आपण त्याच्यापासून अमोनिया हा गॅस मिळवू शकतो. त्यामुळं हा एक क्वेश्चन आहे जो डाऊटफुल आहे. आता आपण पुढचा क्वेश्चन डिस्कस करू, ज्यामध्ये खालील विधाने विचारात घ्या. अ, मानवी सांगाड्यात 5 प्रकारची हाडे असतात. हे विधान बरोबर आहे की मानवी सांगाड्यामध्ये 5 प्रकारची हाडे असतात. वजनाला आधार देणे आणि हालचाली सुलभ करणे हे लांब हाडाची किंवा लॉंग बोन्सची ही कार्य आहेत. हे पण स्टेटमेंट बरोबर आहे, कारण नॉर्मली आपल्याला मांडीमध्ये जे हाड आहे ते लॉंग बोन या प्रकारात मोडते आणि त्याचं काम आहे की आपलं जे वेट आहे आणि आपली ज्या स्नायूंच्या किंवा मसल्सच्या ज्या मुवमेंट आहे ह्या फॅसिलिटेट करणे हे त्याचं काम आहे. म्हणजे ब हे विधान पण बरोबर आहे. आणि क जे विधान आहे स्नायूबंधांना दबावापासून वाचवणे हे सपाट हाडाचे कार्य आहे. फ्लॅट बोन्स नॉर्मली आपल्याला मानवी कवटीमध्ये किंवा रिब्स ज्याला म्हणतो आपण त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि या हाडांचं तेच कार्य आहे की स्नायूबंधांना किंवा आतमधल्या अवयवांना किंवा स्नायूबंधांना दबावापासून वाचवणे. म्हणून याचं उत्तर ऍक्च्युली सर्व विधाने बरोबर किंवा अ ब क असं असायला हवं होतं, परंतु आयोगाने याचं उत्तर फक्त अ आणि ब दिलेलं आहे. सो अ आणि ब ऐवजी ऑप्शन 1 ऐवजी याचं उत्तर 4 असायला हवे होते. हे बघा, हे ते 5 प्रकारची हाडे आहे ज्यामध्ये तुम्हाला फ्लॅट बोन आपल्या कवटीमध्ये बघायला मिळते आणि लॉंग बोन जे आहे ते मांडीमध्ये बघायला मिळते. पुढचा डाऊटफुल क्वेश्चन आहे ज्यामध्ये जोड्या जुळवा महाराष्ट्रातील पहिले दळणवळण केंद्र. सर्वांनाच माहित आहे की महाराष्ट्रातील पहिले दळणवळण केंद्र हे आर्वी या ठिकाणी आहे, महाराष्ट्रातील म्हणजे 3. त्यानंतर महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा हे पण सर्वांना माहित आहे की वर्धा हा जिल्हा महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा आहे. त्यानंतर सर्वांनाच माहित आहे की महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण नाशिक या ठिकाणी गंगापूर येथे बघायला मिळते आणि महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे रायगड जिल्ह्यामधील खोपोली या ठिकाणी. म्हणजे याचा क्रम असायला पाहिजे होता 3, 1, 2, 4 आणि या पूर्ण याच्यामध्ये असा कुठलाही ऑप्शन दिलेला नाहीये, म्हणून आयोग हा क्वेश्चन कॅन्सल करू शकतो. नेक्स्ट आहे हरित वायूंच्या परिणामाच्या संदर्भातील खालील विधाने विचारात घ्या, ज्यामध्ये 1970 पर्यंत आपल्या पृथ्वीचे 100 वर्षात 1 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढत होते. आता जर 1970 पर्यंत प्रत्येक 100 वर्षात जर पृथ्वीचं तापमान 1 डिग्री सेल्सिअसनं जर वाढले असते तर आतापर्यंत कितीतरी डिग्री सेल्सिअस पृथ्वीचं तापमान राहिलं असतं. तर अविधानाचा आपण जर विचार केला शब्दशः तर हे विधान तुम्हाला चुकीचं असल्याचं आढळते. त्यानंतर गेल्या 20 वर्षात पृथ्वीचे तापमान दर 100 वर्षात 10 डिग्री सेल्सिअसने वाढत होते. हे पण विधान चुकीचं आहे. 10 डिग्री सेल्सिअस हा खूप मोठा आकडा झाला. 20 वर्षात एवढं टेम्परेचर पृथ्वीचं वाढलेलं नाहीये. आणि क या स्टेटमेंटचा विचार जर केला तर जगाच्या निरनिराळ्या भागातील बहुतेक हिमनद्या मागे सरकत आहे. हे विधान एकदम बरोबर आहे. आणि एल निनोची वारंवारता व परिणामाची तीव्रता वाढत आहे, हेही विधान बरोबर असल्याचं दिसते. म्हणून याचं उत्तर क आणि ड असं असायला हवं होतं, परंतु आयोगाने याचं उत्तर अकड बरोबर असं दिलेलं आहे, म्हणून याचं उत्तर चेंज होऊन 2 होऊ शकते.
म्हणून हा पण क्वेश्चन डाऊटफुल आहे, ज्याचं उत्तर सेकंड आन्सर की मध्ये चेंज होऊन 2 हे होऊ शकते. त्यानंतर नेक्स्ट आहे GII म्हणजे लिंग असमानता निर्देशांक, जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स. यामध्ये पुढील पैकी कोणत्या घटकांचा समावेश होतो? तर यामध्ये या तीनही घटकांचा समावेश होतो, म्हणजे प्रजनन स्वास्थ्य, त्यानंतर सबलीकरण म्हणजे वेमेन एम्पॉवरमेंट आणि श्रम बाजार, ह्या तीनही घटकांचा त्यामध्ये समावेश होतो. परंतु आयोगाने इथं ऑप्शन दिलेला आहे अ, ब, क आणि ड, परंतु ड हा इथे पर्यायच अवेलेबल नाहीये किंवा ड इथे आपल्याला कंटेंटच दिलेला नाहीये. हा जो एक्सेसिव्ह कंटेंट टाकला त्यामुळे आयोग हा क्वेश्चन भविष्यामध्ये कॅन्सल करू शकते. तर मित्रांनो आज आपण विद्यार्थी मित्रांनो हे डाऊटफुल क्वेश्चन तुम्ही क्रॉस चेक करून तुमचा फायनल स्कोअर कॅल्क्युलेट करा. ज्या आम्ही एक दुसरा व्हिडिओ आम्ही काही वेळानंतर अपलोड करणार आहोत, ज्यामध्ये कट ऑफ कितीवर लागू शकतो विविध कॅटेगरीसाठी, मेल फिमेल कॅन्डिडेटसाठी. सो त्यामध्ये आम्ही ते तुम्हाला सांगणार आहोत. सो तुमचे कट ऑफ पाहून ज्या विद्यार्थ्यांना यावेळेस मेन्स लिहायला मिळणार आहे किंवा मेन्स सोडवायला मिळणार आहे त्या विद्यार्थ्यांनी, आणि ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कुठल्याही म्हणजे आता पहिल्यांदा ते मेन्सला पुढे जात आहेत, कुठलाही अनुभव नाहीये, मार्गदर्शनाची गरज आहे, अशा विद्यार्थ्यांना www.vidarbhaias.com या माझ्या अकॅडमीच्या साईटवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस दिलेला आहे. तिथे तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेल तुम्हाला मदत करण्याचा. त्यासाठी तुम्हाला कुठलीही कॉस्ट किंवा कुठलीही फीस पे करण्याची गरज नाही. सो मला असं वाटतं की माझ्या एक्सपिरियन्सचा, कारण मला आतापर्यंत 4 वेळा मुलाखती देण्याचा आणि 5 वेळा राज्यसेवेची मेन्स देण्याचा अनुभव आहे. या अनुभवाचा तुम्हाला मी नक्कीच फायदा करून देईल आणि याच अटेम्प्टमध्ये तुम्हाला पोस्ट मिळावी यासाठी आमची विदर्भ आयएएस अकॅडमी नक्की प्रयत्नशील राहील. फायनली थँक्यू.